आजच्या संगीतकार जोडगोळीने स्वतः लिहून संगीत दिलेला हा गोंधळ आहे। अजय अतुलचं वैशिष्ट्य म्हणजे लोकसंगीत, लोकवाद्य आणि आजच्या आधुनिक काळातली इलेक्ट्रॉनिक आणि डिजिटल म्युझिकल इन्स्ट्रुमेंट्स याचा सुरेल संगम करून एकत्रितपणे चमत्कृतीपूर्ण वापर करून आपल्या सर्वांना खिळवून ठेवणारं संगीत ते आपल्याला देतात। आणि असंच एक गाणं देवीचा गोंधळ, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला। आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, आई कृपा करी भावनी लागवी जोरात सारी, आई कृपा करी भावनी लागवी जोरात सारी, आज गोंधळ आला मंडप आकाशाचा हात जोडून करुण भागी तो उद्धार करणारा, अधर्म निर्दानी धर्म हाय दूत रक्षिणा, त्यांच्या दुर्वर्तिनी पुन्हा धरते माताला, आज रमावली संकट भारी धावत गेलो घरी, आज रमावली संकट भारी धावत गेलो अंबे गोंधळाला योगदानाने म्हणूया आज ही लावणी हा प्रत्येक मराठी मैफलीचा एक मर्मबंधातला ठेवा होऊन बसलेली आहे। अशीच एक लावणी आता आपल्या समोर सादर होती। आरती अंकलीकर यांच्या आवाजामध्ये ती लोकप्रिय झाली। दे धक्का या चित्रपटासाठी ही लावणी करण्यात आली होती। शुक्राजी चांदणी उगवली शुक्रा
च्या सुमाराचा काळ होता जेव्हा दीनानाथ मंगेशकरांची बलवंत संगीत मंडळी नागपुरामध्ये होती. त्या काळी नाटकाच्या दौऱ्यामध्ये एकेका गावी काही दिवसांचा मुक्काम होत असे. तर या नागपूरच्या मुक्कामामध्ये एक फक्त 11 वर्षाचा मुलगा त्याची आई आणि त्याचे मामा यांच्याबरोबर नाटकांना येत असे आणि त्याने दीनानाथांना त्यांचीच पदं अतिशय दिमाखामध्ये गाऊन दाखवली आणि त्यांच्या आईने विचारलं की माझ्या मुलाला तुम्ही शिकवाल काय. दीनानाथांनी त्या मुलाला 3 पदं शिकवली आणि नंतर सांगितलं की बाबा मी असा दर मुक्कामी गाव बदलतो त्यामुळे तू दुसरा गुरु शोध आणि माझ्या पद्धतीचं गाणं तुला पंजाबामध्ये मिळेल. त्यानंतर हा मुलगा पुढे पंजाबातल्या लाहोरमध्ये उस्ताद असद अली खान यांच्याकडे गाणं शिकायला गेला. नंतर अनेक गुरूंकडे तो शिकला आणि त्यानंतर अतिशय तळपत्या तेजाने तो गाऊ लागला ज्याला पु ल देशपांडे वसंत खा देशपांडे म्हणत होते. अर्थातच डॉक्टर वसंतराव देशपांडे त्यांच्याच आवाजात अजरामर झालेलं कट्यार काळजात घुसली या नाटकातलं हे गाणं आता प्रथमेश सादर करतोय सुरत पिया की नचिन बिसराय. सूरत पिया छिन बिसराए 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 सूरत पिया छिन छिन बिसराए सूरत पिया
छिन छिन बिसरै सुराता पिया छिन छिन बिसरै सुरत पिया छिन बिसराए हर हर दम किया गाय हर हर दम किया गाय हर हर दम किया गाय सुरत पिया छिन बिसराए सुरत पिया छिन छिन बिसराए सुरत पिया छिन बिसराए सुरत पिया छिन बिसराए नैन और रंग को समाए नैन और रंग को समाए नैन और रंग को खतरे नानी वाये तर बादों बिल अखिया निर असुवन जल लाए अखिया निर असुवन जल लाए अखिया निर असुवन जल लाए सुरद पिया गिन छिन बिसराए सुरद पिया गिन छिन छिन बिसराए सुरद पिया गिन छिन बिसराए कजुना सुहावे बिगड़ी को मेरे कौन बनावे बिगड़ी को मेरे कौन बनावे बिगड़ी को मेरे बिगड़ी को मेरे बिगड़ी को मेरे बिगड़ी को